पंचनामा करा तिथे काही मिळालेलं नाही मॅडम आम्हाला सगळं ते ऑइल वगैरे सांगितलं पंचनामा वेगळा गोष्ट हो डॉग शेतकरी नाही जेवला बिचारी बिचारी ते सगळी मला ते प्रमोद काका वगैरे सकाळी सकाळी फोन काही सांगण्याची पाणी सोडले ती मॅडम म्हणते की अजूनपर्यंत डिमांड नाही आली होपकाडीत लावले पाहिजे अशा लोकांना उद्या संध्याकाळचा टाइम आहे भाऊ 5 वाजले आता उद्या संध्याकाळी 5 वाजता आम्ही बिलकुल येणार म्हणजे येणार तोपर्यंत तुमचं काम दिसलं तर ठीक आणि साहेब तुम्ही जरा डोकं घाला त्याच्यामध्ये उद्यापर्यंत ते आलं नाही तर माझं एवढं वाईट नाही कोणी भाऊ मी नाही शेतकऱ्यांचं नुकसान सहन करणार हाऊ तुम्ही एवढे दिवस काय करत होते हो आठवडाभर हाऊ डेअर यू से दॅट की पुढच्या आठवड्यात आम्ही करू लाजा नाही वाटत का लाजा नाही वाटत तुम्हा लोकांना हा मला पाहिजे ते शेवटपर्यंत जाईल लक्षात ठेवा मला ही स्कीम 2 दिवसात सुरू पाहिजे आय वॉन्ट इट स्टार्टेड इन 2 डेज मी अजिबात सोडणार नाही मी एले क्यू लावेन सगळं करेन काय गोंधळ घालायचा आहे तू सगळं घाल हे सगळं लोकांसाठी आहे आणि आज जर आम्हाला पाणी नाही मिळालं तर मग वर्षभर आम्ही करायचं काय मग चोरा करायच्या वर्षभर तुम्ही लोक मला सगळं माहिती आहे उगाच जास्त तोंड उघडायला लावू नका मला एसी काय या पोरगा पण लावू शकते काय मला आम्हाला माहिती नाही काय गोंधळ घालतात ते हॅलो आमदार मॅडम आले हॅलो तर त्यांना बोला तू जरा स्पष्ट बोलते नमस्कार यशोमती ठाकूर बोलते हे मी उपसा सिंचन योजनेमध्ये आहे इथं एवढी कष्टाने आम्ही सगळी उभारली ही आणि आज आता आम्हाला पाणी मिळण्याची वेळ होती आणि असं कसं चोरी जात सगळं मला ते 2 दिवसात पाहिजे लावून नाही तर मी आंदोलन करणार हे बघा डोंट टेल मी रिझन इथं शेतकऱ्यांचा विषय महत्वाचा आहे तुम्ही मला सांगू नका काही गोष्टी नाहीतर मग काही मला पण फार स्पष्ट कराव्या लागतील हा इथं एक शेतकऱ्यांचं 30-35 कोटीचं नुकसान राहील हॅलो मला 2 दिवसात ट्रान्सफॉर्मर लावून पाहिजे नाही तर उद्या संध्याकाळी या वेळेला आम्ही तुमच्या घरात येणार तुम्हाला काय पोलिसांना सांगायचंय ते सांगा 30 कोटीचं नुकसान आम्ही सहन नाही करणार हो उद्या सुरू पाहिजे स्कीम तुम्ही स्वतःकडनं पैसे टाका काय करायचंय ते करा आमचे 30 कोटी इतके शेतकऱ्यांचं नुकसान आम्ही सहन नाही करणार सरकार गेलं वाया तिकडं तुम्ही जर आमचं नुकसान केलं ना तर तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहणार बिलकुलच होणार तुमचं नुकसान एवढं लक्षात ठेवा तुम्ही चला रे करा रे आंदोलनाची तयारी चला निरोप द्या लोकायले हे घ्या बिलकुल निरोप द्या आणि सगळे शेतकरी सगळे जण उद्या संध्याकाळच्या वेळेला तयारी करा आणि आपण तिथे जाऊ त्यांच्या घरावर मला उद्या पाहिजे मी सांगते तुम्हाला मला उद्या पाहिजे म्हणजे पाहिजे नाही तर उद्या संध्याकाळी काही खर नाही आणि येऊ द्या ना अधिवेशन मी पण काढून फाडून खाईन चालेल सरकार भुरकुंज उपसा सिंचन योजना या ठिकाणी झाली पाहिजे म्हणून आम्ही भयानक कष्ट घेतलेले आहेत मागच्या 10 वर्षापासून सन्मान्य पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते अजितदादा उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला आम्ही त्याचं भूमिपूजन केलं सततच्या पाठपुराव्यांनी आज या ठिकाणी ती पूर्ण योजना झाल्यासारखी वाटते आज पहिल्यांदा शेतकऱ्यांना पाणी मिळालं
मिळालं असतं आणि 15 तारखेला पाणी मिळणार आणि आज या लोकांनी ते सगळे काय तिथल्या मशीन्स काढून नेल्या, चोरांनी त्या ठिकाणी तिथे चोरी केली. मला तर पूर्ण शंका निली भगतच्या चोरीचा या ठिकाणी वाटतो आहे. मी अल्टिमेटम दिलेला आहे की एक दिवसाच्या आत, म्हणजे एक आणि आजचा एक आणि उद्याचा दोन, त्या दोन दिवसांमध्ये उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत त्या ठिकाणी जर काम सुरू नाही झालं तर आम्ही आंदोलन करू. विषय आंदोलनाचा नाही आहे, विषय शेतकऱ्यांचा आहे. हे इंजिनियर्स असो, हे कॉन्ट्रॅक्टर्स असो, घरात झोपतात. आमच्या या पंचकुशीतलं जवळपास 33 ते 40 कोटी रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान इथं होणार आहे आणि आम्ही अजिबात सहन करणार नाही. हे जे काही सरकार आहे त्यांनी जाग व्हावे, नाही तर मग बघा काय आम्ही करतो.